तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण या विशेषणाचा तिसरा प्रकार तो आहे सार्वनामिक विशेषण याचा आपण अभ्यास करणार आहोत. यापूर्वी तुम्ही विशेषणाचा पहिला प्रकार गुण विशेषण, दुसरा प्रकार संख्या विशेषण आणि तिसरा प्रकार सार्वनामिक विशेषण याचा आपण आता अभ्यास करणार आहोत. आणि या व्यतिरिक्त विशेषणाचे प्रकार आहेत पण आपण इयत्ता 6वीच्या वर्गामध्ये पहिल्या 3 प्रकारांचा आपण अभ्यास करणार आहोत. अगदी या ठिकाणी सार्वनामिक विशेषण म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आता सार्वनामिक विशेषणासाठी तुम्हाला सर्वनाम म्हणजे काय ही गोष्ट माहिती पाहिजे. नामाऐवजी येणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तो ती ते हा ही हे जो जी जे कोण कोणाला त्यानंतर मी मला यांसारख्या सर्वनामांचा समावेश होतो. आणि या व्यतिरिक्त आपण त्याचे प्रकार असतील पुरुषवाचक सर्वनाम, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम, त्याचबरोबर दर्शक सर्वनाम असेल, संबंधी सर्वनाम असेल, प्रश्नार्थक सर्वनाम असेल, तर यांचा आपण अभ्यास केला आणि त्यामुळे वाक्यामध्ये असणारं सर्वनाम आपल्याला ओळखायला सोपं झालेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो आता आपण सार्वनामिक विशेषण म्हणजे काय त्याची व्याख्या आपण पाहूया. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, सर्वनामापासून बनलेल्या विशेषणाला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. बघा पुन्हा एकदा काय म्हटलंय या ठिकाणी, सर्वनामापासून बनलेल्या विशेषणाला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. म्हणजे वाक्यामध्ये सर्वनाम आलेलं असतं परंतु या ठिकाणी हे सर्वनाम विशेषणाच्या जागी वापरलं जातं आणि म्हणून या ठिकाणी विशेषणाच्या ठिकाणी जे सर्वनाम येतं विशेषणाच्या रूपाने जी सर्वनामे वाक्यामध्ये येतात त्या सर्वनामांना काय म्हणतात, सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ या ठिकाणी तो पक्षी असेल, माझी शाळा असेल किंवा यांसारखे इतर, तर या ठिकाणी तो हे सर्वनाम आहे परंतु या ठिकाणी तो पक्षी या विशिष्ट नामाची माहिती सांगत आहेत आणि म्हणून या ठिकाणी तो हे सर्वनाम नसून या ठिकाणी सार्वनामिक विशेषण आहे आणि म्हणून या ठिकाणी सार्वनामिक विशेषण तो हे आलेलं आहे. त्याचप्रमाणे माझी शाळा, बघा वाक्य असेल माझी शाळा सुंदर आहे. बघा या ठिकाणी माझी शाळा, या ठिकाणी माझी हे सर्वनाम आहे परंतु या ठिकाणी विशेषणाच्या रूपाने या ठिकाणी आलेला आहे. नामाची विशिष्ट माहिती या ठिकाणी सांगितली जात आहे. शाळा कोणाची आहे, माझी आहे किंवा आपली आहे, तर असं या ठिकाणी विशिष्ट अर्थ आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दांना त्या ठिकाणी विशेषण म्हणतात आणि म्हणून हे सर्वनाम विशेषणाच्या रूपाने या ठिकाणी आलेलं आहे आणि म्हणून माझी हे सर्वनाम म्हणजेच माझी हे विशेषण सार्वनामिक विशेषण या गटामध्ये गेलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा समजावून घ्या की सर्वनामापासून जी विशेषण तयार होतात त्यांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. आता यावर आधारित आपण दोन उदाहरणं पाहूया. बघा या ठिकाणी भारत माझा देश आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो भारत माझा देश आहे या वाक्यामध्ये भारत असेल, देश असेल, तर ही नामं आलेली आहेत आणि त्याचबरोबर माझा हे सर्वनाम आलेलं आहे. परंतु या ठिकाणी देश कोणाचा आहे, तर माझा आहे. या देश या नामाची विशिष्ट विशेष माहिती सांगण्यासाठी माझा हा शब्द आलेला आहे म्हणून माझा हे जे सर्वनाम आहे ते या ठिकाणी विशेषणाचं कार्य करतंय आणि म्हणून या विशेषणाला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात आणि म्हणून या वाक्यामध्ये माझा हे सार्वनामिक विशेषण आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भारत माझा देश आहे या वाक्यामध्ये देश या नामाची अधिक किंवा विशिष्ट माहिती सांगण्यासाठी माझा हे सर्वनाम आलेलं आहे परंतु या ठिकाणी सर्वनाम हे विशेषणाचं कार्य करत आहे, विशेष किंवा विशिष्ट माहिती सांगत आहे आणि म्हणून माझा हे काय आहे, सार्वनामिक विशेषण आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो सर्वनामापासून बनलेल्या विशेषणाला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात आणि म्हणून या ठिकाणी दुसरं उदाहरण बघा, तुमचा मुलगा खूप हुशार आहे. या ठिकाणी वाक्यामध्ये नाव काय आलेलं आहे, मुलगा आलेला आहे, तर मुलगा कोणाचा आहे, तुमचा आहे. या ठिकाणी विशिष्ट ठिकाणचा आणि विशिष्ट मुलाचीच माहिती सांगितलेली आहे,
विशेष माहिती सांगितलेली आहे म्हणून तुमचा हे सर्वनाम सार्वनामिक विशेषण म्हणून या ठिकाणी कार्य करत आहे आणि म्हणून या वाक्यातील तुमचा मुलगा खूप हुशार आहे या वाक्यातील तुमचा हे काय आहे सार्वनामिक विशेषण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वनामापासून जी विशेषण तयार होतात त्यांनाच काय म्हटलेलं आहे सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ माझा असेल मी असेल त्यानंतर तो असेल तर अशा सगळ्या सर्वनामापासून जी विशेषण तयार होतात त्यांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. आणि याची व्याख्या अशी होती सर्वनामापासून बनलेल्या विशेषणाला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आपण विशेषणाचा अभ्यास केला. सर्वप्रथम आपण विशेषणाची व्याख्या समजून घेतली त्यानंतर विशेषण व विशेष म्हणजे काय व त्यांचं लेखन कसं करावं यांचा आपण अभ्यास केला. त्यानंतर विशेषणाचा पहिला प्रकार असेल तो गुण विशेषण याचा आपण अभ्यास केला. गुण विशेषण म्हणजे नामातील गुण दाखवण्यासाठी जे विशेषण वापरलं जातं त्याला गुण विशेषण असे म्हणतात. आणि त्यानंतर विशेषणाचा दुसरा प्रकार संख्या विशेषण असे आपण पाहिले. संख्या विशेषण म्हणजे नामातील विशिष्ट माहिती दाखवण्यासाठी संख्या विशेषण या ठिकाणी वापरली जातात. म्हणजे नामातील विशेष माहिती संख्येच्या रूपात या ठिकाणी जर दाखवली जात असेल तर त्या विशेषणाला संख्या विशेषण असे म्हणतात. आणि त्यानंतर आपण तिसरा प्रकार आताच पाहिला ते म्हणजे सार्वनामिक विशेषण. सर्वनामापासून तयार होणाऱ्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे विशेषण व विशेषणाचे पहिले तीन प्रकार यांचा आपण अभ्यास केला आणि यानंतर आपण यावरील उदाहरणांचा सराव आपण करणार आहोत आणि त्याची उत्तरं तुम्हाला सर्वप्रथम स्वतः लिहायची आहेत.